नमस्कार मित्रांनो, iiiEMच्या मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न घेणार आहे मी. जे आमचे खूप सगळे व्ह्यूअर्स, खूप सगळे सबस्क्राईबर विचारतात की सर मी काय एक्सपोर्ट इम्पोर्ट ट्रेनिंग घेतल्यानंतर मला कुठे चांगला जॉब मिळू शकते एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये, आणि जॉब जर मिळाली तर काय सॅलरी मिळेल का, कुठे मिळू शकते, राईट. तर त्याच्याविषयी मी उत्तर देणार आहे. तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की एंडपर्यंत हा व्हिडिओ बघा, ज्याच्याने तुम्हाला सगळ्या एक्सपोर्ट इम्पोर्ट घेऊन माहिती मिळते. तुम्ही पण तुमचं एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये कॅरियर कसे तर बनवू शकतात, राईट, त्याची तुम्हाला माहिती तुम्हाला चांगल्या त्यांनी मिळू शकेल. पण त्याच्या आधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, जर तुम्ही तुमचे नवीन व्ह्युअर्स आहात, नवीन सबस्क्रायबर आहात, तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा बेल आयकॉन दाबायला नका विसरू, ज्याने तुम्हाला रेग्युलर बेसमध्ये हे सगळे अपडेट्स मिळत राहतील. आमची मोबाईलची ॲप्लिकेशन खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामध्ये खूप सगळे डेटाबेस, खूप सगळ्या माहिती मी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. ती पण तुम्ही iiiEMच्या नावाने प्ले स्टोअरमध्ये किंवा गुगल ॲप स्टोअरमध्ये जाऊन सर्च करू शकता iiiEM. त्या तुम्हाला ॲप ती डाउनलोड करायला इझी राहील आणि तुम्ही पण तुमचं एक्सपोर्ट इम्पोर्टचं नॉलेज वाढवू शकाल. त्याच्यानंतर पण तुम्हाला काही प्रश्न आहेत तर #AskReply म्हणून तुमचे प्रश्न विचारू शकतात. इट विल बी मच ऑफ आवर प्लेजर टू गिव्ह यू द आन्सर. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की काय आमची ट्रेनिंग घेतल्यानं तुम्हाला जॉब मिळू शकते. मित्रांनो, आम्ही ही जी ट्रेनिंग देऊन राहिलो, एक मिशन अंतर्गत देऊन राहिलो, जे नाव आम्ही दिलं मिशन गोल्डन बर्ड, राईट. की आमचा एकच प्रयत्न आहे की भारतामध्ये एक्सपोर्टला घेऊन जागरूकता वाढेल, राईट, आणि जास्तीत जास्त लोक एक्सपोर्ट करायला येतील, राईट. तर आम्ही जी ट्रेनिंग दिली प्रॉपरली सिस्टमॅटिकली एक्सपोर्ट कसं करायचं आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये कसे तुम्ही एंटर करू शकता त्याच्याविषयी मी स्पेसिफिकली दिलेली ट्रेनिंग आहे, राईट. तर त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला बिझनेस पण करू शकतात आणि बरोबर तुम्हाला जॉब पण करायला, जॉब पण आरामात मिळू शकते. इंटरेस्टिंग आहे, तुम्ही स्वतःला बिझनेस करू शकाल तर जॉब तर कुठे मिळून जाईल तुम्हाला, पण कुठल्या फील्डमध्ये करावी ते पण खूप महत्त्वाचं आहे. जर BCom केलं आहे, एखादं बेसिक ग्रॅज्युएशन केलं, मला जॉब मिळू शकते डेफिनेटली. तुम्ही बेसिक ग्रॅज्युएशन केलं आहे तरी पण तुम्हाला बेसिकली एक्सपोर्ट इम्पोर्टचं प्रॉपर सिस्टमॅटिक नॉलेज घेतलं असेल तुम्ही, तर एक्सपोर्ट कंपनीमध्ये तुम्हाला जॉब मिळू शकते, राईट. खूप जरुरी आहे. पण ते तुमचा जॉब केव्हा मिळेल की जेव्हा तुमच्याकडे एक्सपोर्ट इम्पोर्टचं नॉलेज असेल तेव्हा. तर तुम्ही एकदा प्रॉपर नॉलेज घेतलं तुम्ही आरामात त्या फील्डमध्ये काम करू शकता. ते जर मी तुम्हाला सांगितलं कुठल्या फील्डमध्ये जॉब मिळू शकते एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये, तर पहिलं जे फील्ड आहे ते बेसिकली तुम्हाला मिळू शकते कुठल्या कंपनीमध्ये डॉक्युमेंटेशनमध्ये जॉब मिळू शकते तुम्हाला. म्हणजे कुठली कंपनी मोठी कंपनी एक्सपोर्ट करते आहे त्यामध्ये डॉक्युमेंटेशनचं काम करायचं, तुम्हाला लॉजिस्टिक्सचं काम करायचं आहे, ती तुम्हाला जॉब मिळू शकते. तुम्हाला बोलायची चांगली स्किल्स आहे, तुम्हाला इंटरनॅशनल मार्केटिंगमध्ये इंटरेस्ट आहे, तर तुम्ही हा प्रोग्राम केल्यानंतर तुम्हाला बेसिकली त्या कंपनीमध्ये मार्केटिंगमध्ये पण जॉब मिळू शकते, राईट. आणि मार्केटिंग जॉब तर खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की तुम्हाला समजा की महाराष्ट्रामध्ये तुम्ही आहात, एक दिवस तुम्ही नागपूरला आहात, एक दिवस तुम्ही पुण्याला आहात, एक दिवस तुम्ही सोलापूरला आहात. एकाच जागेला नागपूरच्या जागा तुम्ही नॉर्वेला गेले आहेत, पुण्याच्या जागेला तुम्ही पेरूला गेले आहात आणि सोलापूर जागेला स्पेनला गेले आहात. नॉलेज कुठे मिळेल तुम्हाला जास्त, बाहेर गेल्यानंतर मिळेल ना. तर बेसिकली इंटरनॅशनल मार्केट सगळ्यात जास्त बेनिफिट आहे. जर तुम्ही त्याचं प्रॉपर इंटरनॅशनल मार्केटमध्ये असाल तर विथिन 2 ते 3 वर्षामध्ये कंपनी तुम्हाला बाहेर पाठवते, तुमचं एक्सपोर्ट सपोर्ट देते. तर ह्या इथे तुमचं एक्सपोर्ट पण इंटरनॅशनल मार्केटचं एक्सपोजर पण वाढतं आणि सॅलरीची काही चॅलेंजेस नाही आहे, खूप सगळी सॅलरी मिळते याच्यामध्ये, राईट. तर पहिली झाली डॉक्युमेंटेशन कुठल्या कंपनीमध्ये, का तर तुम्ही बेसिकली कुठल्या कंपनीमध्ये बेसिकली इंटरनॅशनल मार्केटमध्ये जॉब करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या एअरलाईन्समध्ये, का तर शिपिंग कंपनीमध्ये, लॉजिस्टिक्समध्ये, का तर शिपिंग कंपनीमध्ये, का तर एअरलाईन्समध्ये तुम्ही जॉब करू शकतात, का तर ऑपरेशनमध्ये, का तर मार्केटिंगमध्ये. दोन्ही जागेला जॉब अवेलेबल असतात. मार्केटिंगमध्ये जॉब करू शकतात, का तर लॉजिस्टिकमध्ये ऑपरेशन मॅनेजमेंट, पोर्टवरती मॅनेजमेंट असतं, एअरपोर्टवरती मॅनेजमेंट असतं, लॉजिस्टिक कंपनी जाता खूप मोठ्या आल्या त्यामध्ये तुम्हाला जॉब मिळू शकते केल्यानंतर, राईट. त्याच्यानंतर अजून तुम्हाला एक इंडस्ट्री सांगितलं बँकमध्ये, तुम्हाला बँकेमध्ये पण हा प्रोग्राम केल्यानंतर जॉब मिळू शकते, कारण की बँकेमध्ये पण फॉरेक्ससाठी, फॉरेन एक्सचेंजसाठी आणि डॉक्युमेंटेशन LCचे डॉक्युमेंट्स होतात त्याच्यासाठी लोकांची खूप सगळी जरूरत असते. ट्रेड फायनान्स डिपार्टमेंटमध्ये त्या लोकांना एक्सपोर्ट इम्पोर्टचं नॉलेज असलेली लोकांची खूप जरूर असते, राईट. तर तशा लोकांकडे पण तुम्ही जाऊन जॉब करू शकतात. म्हणजे बँकेमध्ये पण तुम्हाला चांगली जॉब, कारण की एवढं जर एक्सपोर्ट वाढून आहे तसं बँक सेक्टरमध्ये पण तुम्हाला एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आली, एक्सपोर्ट इम्पोर्टची जॉब रिक्वायरमेंट आली आहे, राईट. तर हा जो प्रोग्राम आमचा केल्यानंतर तिथे पण तुम्हाला जॉब मिळू शकते. ह्या सगळ्या माहिती तुम्हाला हवी, कुठे जॉब आहे, तुमच्या सिटीमध्ये कुठली जॉब आहे, तर आमची एक iiiEMjobs.com म्हणून एक वेबसाईट आहे. त्याच्यामध्ये स्पेसिफिकली फक्त आणि फक्त आम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टच्या जॉब्सच ठेवलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही बेसिकली एक्सपोर्ट इम्पोर्टची जॉब तुम्ही मिळवू शकतात आणि तुम्हाला पण तुम्ही अप्लाय करून समजू शकतात. पण मित्रांनो, तुम्हाला जॉब कोण दिले जर तुम्हाला प्रॉपरली नॉलेज नसेल तर,
राईट. म्हणून खूप जरुरी आहे की तुम्ही स्पेसिफिकली त्याचं नॉलेज घ्या, एकदा समजून घ्या आणि मग स्वतःचा एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये जॉब अप्लाय करा. तुम्हाला खूप इझी राहील आहे, खूप सोपं राहील आहे तुमचं एक्सपोर्ट इम्पोर्ट सुरू करण्यामध्ये, तुमचं कॅरियर त्यामध्ये बनवण्यासाठी. आय एम शुअर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. ज्यांना पण या इंटरेस्टिंग फील्डमध्ये यायची इच्छा आहे त्यांना हे नॉलेज द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा आणि आमच्या मिशन गोल्डन बर्डमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. राईट. जसंही म्हणतात जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर आहात, नवीन व्ह्युअर्स आहात तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नका विसरू, जिथे तुम्हाला पण रेग्युलर बेसवरती हे सगळे अपडेट्स मिळत राहतील. हे तुमचं पण एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन ज्ञान जे आहे ते वाढत राहील. तर या आपण सगळे मिळून भारतातला एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.